नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मुलांना ऑनलाईन क्लासेस जॉईन करत असताना आपण कुठली काळजी घ्यावी, म्हणजे टीचर जे मुलांना काही शिकवत असतील ते व्यवस्थित मुलांपर्यंत पोहोचेल, मुलं व्यवस्थित त्या व्हिडिओवर कॉन्सन्ट्रेट करतील, म्हणजेच एकूणच तुम्हाला लावलेल्या ऑनलाईन क्लासेसचा योग्य तो फायदा होईल. म्हणूनच काही छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला आज या समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हालाही ऑनलाईन क्लासेसचा व्यवस्थित फायदा व्हावा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ जो उपयोगी पडला किंवा आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ती छोटीशी बेल आयकनची घंटासुद्धा दाबा. सर्वात पहिला मुद्दा बघू आपण. सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे लहान मुलांची अभ्यासाची जागा. जिथे कुठे मुलांना तुम्हाला बसवायचं आहे तिथे टेबल आणि चेअर, म्हणजे जसा स्कूलमध्ये असतो ना अगदी तसा चेअर आणि टेबल असा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये लावलेला असावा. त्यांच्या डोळ्यासमोर स्क्रीन असावी व्यवस्थित आणि कम्फर्टेबल कॅमेरासुद्धा लावलेला असावा, जेणेकरून टीचर्सला मुलांची नोटबुकसुद्धा दिसेल, मुलं काय करतायत ते सुद्धा दिसेल. अशा प्रकारे सर्व सेटअप आधीच लावून ठेवावा. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो म्हणजे बॅकग्राऊंडला असलेल्या गोष्टी. कधीही मुलांच्या मागच्या बाजूला खूप असा पसारा किंवा अस्तव्यस्त असलेले सगळे टॉईज, खेळणी, भांडी असं काही नसावं. कसं आहे, हे दिसायला योग्य दिसत नाही. त्यासाठी तुम्ही बॅकग्राऊंडला एखादा प्लेन पडदा किंवा एक प्लेन भिंतसुद्धा ठेवू शकतात. त्याप्रमाणे तुम्ही टेबल चेअर ॲडजस्ट करा. आता पुढचा मुद्दा पाहूया. मुलांची अभ्यासाची किंवा ऑनलाईन क्लासेसची रूम कशी असावी. जनरली ही रूम एकांत अशी असावी, इथे कुठलेही आवाज येणार नाही याची काळजी घ्यावी. यामागचं एक मुख्य कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा ऑनलाईन क्लास चालू असतो आणि त्या रूममध्ये जर खूप असे आवाज येत असतील तर टीचर तिकडून मुलांना ओरडते की तुम्ही म्यूट करा. आणि मुलांनी म्यूट केल्यानंतर जेव्हा मुलं एखाद्या गोष्टीचं आन्सर देतात किंवा टीचरला एखाद्या गोष्टीसाठी रिप्लाय देतात, टीचरने काही क्वेश्चन विचारला आणि आन्सर द्यायचं असतं, तेव्हा अनम्यूट करत यांच्या डोक्यातून ते चाललं जातं किंवा विसर पडतो. आणि प्रत्येक वेळेस अनम्यूटचं बटन दाबा आणि आन्सर करा. त्यामध्ये थोडासा कुठे ना कुठे मुलांचा गोंधळ होतो. एकूणच काय, टीचर आणि स्टुडंट यामधलं कम्युनिकेशन कमी होतं. जर रूम शांत असेल, आजूबाजूला शांतता असेल आणि तुम्ही म्यूट जरी नाही केलं, अनम्यूट जरी राहिलं, तरी जेव्हा टीचर एखादी गोष्ट समजून सांगते, यस टीचर, नो टीचर, एखादं आन्सर सांगण्यासाठी लगेचच मुलं टीचर्सला रिप्लाय देतात. कम्युनिकेशन टीचर आणि स्टुडंटमधलं कम्युनिकेशन होत असल्यामुळे मुलांना क्लास बोर होत नाही, त्यांना आळसही येत नाही. त्याचबरोबर ते व्यवस्थित ॲक्टिव्हही राहतात आणि ते क्लास लिटरली क्लासरूमसारखा एन्जॉय करतात. या गोष्टीचा सर्वांनी व्यवस्थित विचार करावा. आता पुढची एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या ॲपवरून ऑनलाईन क्लास जॉईन करणार आहात त्या ॲपवरच्या प्रोफाईलवर ऑलरेडी तुमच्या मुलाचं नाव, तुमच्या मुलाचा क्लास आणि डिव्हिजन कुठली असेल ती आधीच टाकून ठेवावी. म्हणजे त्यामुळे टीचरचा गोंधळ होत नाही आणि अटेंडन्सही टीचर इझिली घेऊ शकतात आणि टीचर्सला मुलंसुद्धा आयडेंटिफाय करणं सोपं जातं. त्याचबरोबर ऑनलाईन क्लासेस जॉईन करताना 5 मिनटं आधीच जॉईन करावं आणि त्या 5 मिनटामध्ये जॉईन केल्यानंतर लगेचच बुक्स, नोटबुक, पेन, पेन्सिल, इरेझर, पट्टी आणि लागणारे एकूणच काय तुम्हाला साहित्य आहे ते टेबलावर साईडला काढून ठेवावं, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी उठून आणायला जायला नको. त्याचबरोबर मुलांचा क्लास जॉईन करण्याच्या आधी मुलांची छान तयारी करून द्या, म्हणजे त्यांना क्लास अटेंड करताना सुद्धा फ्रेश वाटलं पाहिजे. त्यामध्ये मुलांची हवं तर छान आंघोळ घाला, स्वच्छ कपडे घाला, त्यानंतर पावडर, टिकली, केस छान विंचरा, पावडर लावा, हवं असलं थोडं सेंट पण लावा, म्हणजे मुलांना फ्रेश वाटतं. जसं मुलं शाळेत कम्फर्टेबल असतात, कशी जातात नीवनेटकी, त्याचप्रमाणे मुलांना ऑनलाईन क्लासेसला पण बसवा, म्हणजे त्यांना एक फ्रेशनेस येतो आणि ते फ्रेश फील करतात, आळस त्यांना येत नाही. आता ऑनलाईन क्लास चालू असताना कुठली आपण काळजी घ्यावी याबद्दल बोलूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे टीचर जेव्हा मुलांना ऑनलाईन शिकवत असतात तेव्हा टीचर कॅमेऱ्याच्या पलीकडे असतात. इकडे मुलांच्या बाजूला पेरेंट्स बसलेले असतात, तर टीचर जेव्हा शिकवतात तेव्हा इकडे पेरेंट्ससुद्धा रिपीट करून मुलांना शिकवत असतात. यामध्ये मुलांचा खूप गोंधळ होतो. टीचरचं ऐकायचं की मम्मी पप्पांचं ऐकायचं. मग मुलं कधी काय करायला लागतात, टीचरचं काय टीचर शिकवत असते ते व्यवस्थित ऐकतच नाहीत. ते मग फक्त मम्मी पप्पा जे सांगतील, रिपीट करतील ते व्यवस्थित ऐकतात आणि त्याप्रमाणे फॉलो करतात. आणि जोपर्यंत मम्मी पप्पा इकडे त्यांना रिपीट करून समजून सांगत नाही तोपर्यंत टीचर थोडंसं पुढचं शिकवायला लागते किंवा पुढचं काहीतरी बोलायला लागते. तर असं प्लीज कृपया करू नका. जेव्हा टीचर शिकवत असेल तेव्हा पॅरेंट्सने मध्ये अजिबात मुलांशी संवादच साधू नये.
फक्त मुलांकडे लक्ष ठेवावं, ते व्यवस्थित ऐकतायत की नाही, व्यवस्थित बघतायत की नाही, टीचर काय सांगते ते करतायत की नाही, आणि सर्व झाल्यानंतर मगच मुलांना सूचना कराव्या. किंवा तुम्हाला काही शिकवायचं असेल तर ते शिकवावं. कधी कधी तर म्यूट करायचं पण राहून जातं आणि तिकडे टीचर शिकवताय, इकडे पॅरेंट्स शिकवतायत आणि मग सर्व गोंधळच होतो आणि पूर्ण क्लास एकूणच डिस्टर्ब होतो. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, क्लास चालू असताना पेरेंट्सने मुलांना कधीही इयरफोन देऊ नये. त्यामागचं एक महत्त्वाचं कारण सांगते. मुलांना आपण इयरफोन देऊन देतो आणि मुलं काहीतरी वेगळंच यूट्यूबवर व्हिडिओज बघत बसतात, कधी कधी गेमसुद्धा खेळत बसतात आणि इतर काहीतरी खेळायला लागतात. म्हणून मुलांना आपल्या डोळ्यासमोरच बसवा. टीचर्स काय सांगतायत आपणही ऐकण्याचा प्रयत्न करा. मुलांना इयरफोन देऊ नका. आता बघूया, ऑनलाईन क्लासेस चालू असताना काही मॅनर्स असतात, ते मॅनर्स फॉलो करायला आपण शिकलं पाहिजे. आता ते मॅनर्स कुठले ते आता थोडक्यात बघूया. क्लास चालू असताना कधीही मुलांवर ओरडू नका, मुलांना सूचना करू नका किंवा समजवूनही काही सांगू नका. त्याचबरोबर क्लासच्या आधी 5 मिनटं आधी मुलांना पाणी आणि वॉशरूमला जाऊन यायला नक्कीच सांगा. ऑनलाईन क्लास चालू असताना कधीही मुलांना काहीही खायला देऊ नका. दॅट इज नॉट गुड मॅनर्स. शक्यतो जेव्हा क्लास चालू असेल तेव्हा मुलांच्या आजूबाजूलाच थांबा. आय होप ह्या व्हिडिओमध्ये सर्व मुद्दे मी कव्हर केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी पडला असेल तर प्लीज लाईकचं बटन दाबा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटाही दाबा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू. भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.